नमस्कार, डिजिटल न्यूज 18 मध्ये आपणा सर्वांचे स्वागत। आपण आजची सर्वात महत्त्वाची बातमी बघत आहोत। महाराष्ट्रातून मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी, सुरक्षा यंत्रणा सतर्क। मराठा आरक्षण आंदोलनाचे वर्तमानातील प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे। अज्ञात व्यक्तीकडून आलेल्या धमकीमुळे खळबळ उडाली असून त्यांच्या सुरक्षिततेत वाढ करण्यात आलेली आहे। एका YouTube चॅनलवर बजाज बिश्नोई लीडर नावाच्या फेक अकाउंटवरून केलेल्या कमेंटच्या माध्यमातून ही धमकी आल्याची प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे। पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून सुरक्षा वाढवली असून धमकी देणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू केला आहे। विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील हे आपले उमेदवार उभे करण्याच्या विचारात आहेत, त्यामुळे त्यांना राजकीयदृष्ट्या भेटायला येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे। विधानसभा निवडणूक 2024 काळात मनोज जरांगे पाटील यांना उमेदवारीसाठी इच्छुक म्हणून भेटायला येणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे। अशा वेळी आपणही त्यांना इच्छुक म्हणून भेटायला जाणार आणि त्यांचा गेम करणार अशा आशयाची धमकी बजाज बिश्नोई लीडर नामक अकाउंटने दिली आहे। ही धमकी येताच पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे। त्यांना भेटायला येणाऱ्या प्रत्येकाची कसून चौकशी केली जात आहे। मराठा आरक्षण मुद्द्यावरून प्रदीर्घ काळ मनोज जरांगे पाटील हे संघर्ष करत आहेत। अनेक वेळा त्यांनी आमरण उपोषणही केले आहेत। आंदोलन आणि उपोषणाच्या माध्यमातून त्यांनी आपले संघटन उभे केले आहे। त्यांचा मोठा प्रभाव लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला। मानले जाते की जरांगे यांच्या संघटनामुळे सत्ताधारी भाजपला मोठा झटका मिळाला आहे। त्यांच्या खासदारांची संख्या प्रचंड घटली, त्यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी मोठे यश मिळताना दिसली, तर महायुतीचा प्रभाव झाला। जरांगे समर्थकांकडून निवडणूक अर्ज दाखल। प्राप्त माहितीनुसार जरांगे पाटील यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये 4 ते 5 जणांनी आपापले निवडणूक अर्ज भरून ठेवावेत। येत्या 29 किंवा 30 तारखेच्या दरम्यान उमेदवारांची नावे जाहीर करू। त्यात अर्ज भरले तरी चिन्ह आल्याशिवाय उपयोग नाही, असेही त्यांनी म्हणाले आहे। त्यामुळे त्यांना मानणाऱ्या घटकाने निवडणूक प्रक्रिया जाहीर होताच निवडणूक अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे। निवडणूक अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून 29 ऑक्टोबर ही अर्ज भरण्याची अंतिम तारीख असणार आहे। तसेच दाखल केलेले अर्ज 4 नोव्हेंबरपर्यंत परतही करता येणार आहेत। राज्यात अगोदरच युती आणि आघाड्यांचे राजकारण सुरू आहे, त्यातही राज्यातील राजकीय पक्षांची अवस्था छिन्न विछिन्न झाली आहे। अशा वेळी जरांगे यांच्यासारख्या सामान्य व्यक्ती एखाद्या समाजाच्या नावावर संघटन उभा करतो, त्याला यश कसे मिळते याबाबत सर्वच स्तरातून उत्सुकता आहे। धन्यवाद। महाराष्ट्रात चाललेल्या अशाच न्यूज बघण्यासाठी डिजिटल न्यूज 18 ला सबस्क्राइब करायला विसरू नका।